Hello everyone. Next topic is block diagram of DSO. DSO means digital storage oscilloscope. चला तर मग ब्लॉक डायग्राम बघूया. ब्लॉक डायग्राम मध्ये ब्लॉक्स दिलेले आहेत. एम्प्लिफायर, डिजिटायझर, मेमरी, अनालायझर सर्किटरी, वेवफॉर्म रिकन्स्ट्रक्शन, CRT means cathode ट्यूब, ट्रिगर क्लॉक, टाइम बेस्ड जनरेटर आणि हॉरिझॉन्टल एम्प्लिफायर. डिजिटल स्टोरेज ऑसिलोस्कोप ब्लॉक डायग्राम मध्ये फर्स्ट पॉईंट येतो एम्प्लिफायर. वेन इनपुट इज अप्लाइड टू द एम्प्लिफायर, इनपुट जेव्हा आपण एम्प्लिफायरला अप्लाय करतो तेव्हा आपल्याला आउटपुट काय भेटेल आणि आउटपुट डिजिटायझरला काय जाते हे आपल्याला चेक करायचं. एम्प्लिफायरचं नॉर्मली फंक्शन काय असतं की इट्स एम्प्लिफाय द सिग्नल. फॉर एक्झाम्पल सिग्नल या लेवलमध्ये, सपोज याची लेवल जर एवढी आहे, मला सिग्नल ॲम्प्लिफाय करायचं आहे. लाईक दिस सिग्नल या लेवलमध्ये होतं, त्याला ॲम्प्लिफाय केल्यानंतर कुठली लेवल भेटली, ही लेवल. मीन्स सिग्नल ॲम्प्लिफाय करण्याचं काम कोण करणार, ॲम्प्लिफायर करणार. येथे लक्षामध्ये मीन्स ॲम्प्लिफायर इज यूज टू ॲम्प्लिफाय दी सिग्नल. जे काही इनपुट सिग्नल आलं त्याला काय करणार, तो ॲम्प्लिफाय करणार. नेक्स्ट ब्लॉक येतो डिजिटायझर. डिजिटायझर नथिंग बट द ॲनालॉग टू डिजिटल कन्व्हर्टर. मीन्स जर तुमचं सिग्नल ॲनालॉग असेल तर ते कन्वर्ट कशामध्ये करणार, तो डिजिटल फॉर्ममध्ये. हे झालं तुमचं ॲनालॉग आणि हे झालं तुमचं डिजिटल 0101. ओके, मीन्स ॲनालॉग टू डिजिटल कन्वर्ट करणार. मीन्स डिजिटायझर प्रोड्यूस कोणत्या फॉर्ममध्ये आउटपुट करणार, डिजिटल. आणि आउटपुट कोणाला देणार, मेमरी. मेमरी नॉर्मली आपल्याला माहिती फंक्शन काय असतं, मग मेमरीचं फॉर द स्टोरेज पर्पज. हा जो काही डेटा आला आहे तो स्टोरेज करणार आणि ट्रान्सफर कोणाला, अनालायझर सर्किटरी. Analyzer circuitry, it's analyze signal and output will transfer to the waveform reconstruction. It will be reconstruct and output will be transferred to the CRT. तर ब्लॉक डायग्रामच्या अकॉर्डिंग तुम्हाला इथे एक्सप्लेनेशन पण दिलेले आहे. फर्स्ट पॉईंट येतो आहे ॲम्प्लिफायर. ॲम्प्लिफायर काय करणार, सिग्नल इनपुट सिग्नल जे काय आलं त्याला ॲम्प्लिफाय करणार. नेक्स्ट डिजिटायझ नथिंग बट ॲनालॉग टू डिजिटल कन्व्हर्टर. जे काय ॲनालॉग सिग्नल आला आहे त्याचं कन्वर्ट तो कशामध्ये करतो आहे, डिजिटल फॉर्ममध्ये करणार. थर्ड पॉईंट आहे मेमरी. मेमरी नथिंग बट द जे काही ॲनालॉग टू डिजिटल कन्व्हर्टरने आउटपुट ट्रान्सफर केलं, कुणाला गेलं आपलं इथे, ॲनालॉग टू डिजिटायझरचं आउटपुट मेमरीला. सो ॲनालॉग टू डिजिटल कन्वर्ट परफॉर्म दी कन्व्हर्जन. ॲनालॉग टू डिजिटल कन्व्हर्टने त्याचं परफॉर्म केलं कन्व्हर्जन. त्यानंतर मेमरी काय करेल, डेटा स्टोअर करेल. नेक्स्ट ॲनालायझर सर्किटरी. ॲनालायझर सर्किटरी काय करणार की जे काही मीन्स अनालाइज टू प्रोड्यूस व्हरायटी ऑफ डिफरंट इन्फॉर्मेशन. जे काही डेटा आला आहे तो स्टोअर झाला आहे त्याला अनालाइज करणार आणि व्हरायटी ऑफ इन्फॉर्मेशन ट्रान्सफर करणार. त्यानंतर येते वेवफॉर्म रिकन्स्ट्रक्शन. वेवफॉर्म रिकन्स्ट्रक्शन नथिंग बट द इट विल बी रिपिटेटिव्ह मेमरी ऑफ कन्स्ट्रक्शन कंटिन्युअस वेवफॉर्म. मीन्स रिकन्स्ट्रक्ट करण्याचं काम करेल. नेक्स्ट तो CRT नथिंग बट दी सर्वांना माहिती डिस्प्ले दी. जो काही डेटा आलेला आहे आपल्याला तो काय करणार आहे, तो CRTवरती डिस्प्ले होणार आहे. आणि इथे आणखी एक पॉईंट त्यांनी ॲड केला की जे काय सॅम्पल फॉर्म ऑफ मेमरी रिट्रीव्ह इन सिक्वेन्स फेड टू रिकन्स्ट्रक्शन ॲज D2A कन्व्हर्टर. D2A अगेन मीन्स डिजिटल टू ॲनालॉग कन्व्हर्टर. आणि जे काही डिजिटल टू ॲनालॉग आलेलं आहे डेटा तो कुठे ट्रान्सफर होणार आहे, CRTवर.